28 ऑक्टोबरला नागपुरात बच्चू कडूंचा मोर्चा निघणार आहे। शेतकरी कर्जमाफीसाठी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे। मोर्चा आधी मुख्यमंत्र्यांकडून बच्चू कडूंना बैठकीचे निमंत्रण देण्यात आलंय। येत्या 28 तारखेला नागपुरात बच्चू कडू, मुख्यमंत्री आणि बावनकुळे यांच्यात चर्चा होणार आहे। मात्र मागण्या मान्य होईपर्यंत आपण मागे हटणार नसल्याचं बच्चू कडूंनी म्हटलंय। बावनकुळे साहेबांचा फोन आलेला होता। त्यानंतर मग मी राजू शेट्टी, नवलेजी आणि जानकर साहेबांशी आणि इतरही आमचे जे नेते आहे त्यांच्यासोबत आमचं बोलणं झालं। आता नेमका उद्या कार्यकर्त्याच्या बैठक आमची वर्ध्याला आहे 4 ते 5 वाजता आणि 5 वाजता त्या बैठकीमध्ये आपण जायचं नाही जायचं हा निर्णय आम्ही घेऊ आणि मग बैठक जेव्हा घेतल्या जाईल तेव्हा आमचं समत आहे का मागच्या बैठकीसारखंच होता कामा नये। निर्णय झाल्याशिवाय आंदोलन कुठेही थांबणार नाही।